डॉक्टर रॉकी व्ही मिरांडा. डॉक्टर रॉकी व्ही मिरांडा हांगेल जल्मो मंगळूरांतो 1937 इस्वींतो चल्लो. हांणी मद्रास विश्वविद्यानिलयांतल्यान BA, बनारस हिंदू विश्वविद्यानिलयांतल्यान MA तशीची अमेरिकाचे कार्नेल विश्वविद्यानिलयादकुनू भाषाशास्त्रांतू PhD पदवी जोडल्या. कोंकणी भाषाशास्त्राक हांगेल देणे विशिष्ट आणि अगाध. कोंकण भाषेचे स्वरूप, संरचना, विंगड भाषेचे संबंध असे मस्त विषयारी भाषाशास्त्रीय संशोधने कोनो संशोधना लेखन बरयला आणि ते लेखना आंतरराष्ट्रीय स्तराचे जर्नलांतू प्रकाशित जाला. कोंकणी लोकांक हांणी दिलेले उंचले देणे म्हळ्यार 16व्या शेकड्याचे कोंकणी महाभारतांतुचेरी उजवाड. गोंयांतू 16व्या शेकड्यांतू कोंकणी भाषेचे महाभारत प्रचलित आशिल्ले. पोर्तुगीज मिशनरींनी ते रोमी लिपींतू दाखल करून पोर्तुगालाचे ब्रागा विश्वविद्यानिलयांत दवरले. डॉक्टर रॉकी मिरांडानी ते हस्तप्रतीचे अध्ययन करून एक बृहत विश्लेषणा संशोधन करून ताचेरी उजवाड घाला. कोंकणी भाषेक डॉक्टर रॉकी मिरांडा हांगेले जिवीत पूर्ती दिलेले महत्वाचे देणे खातीर 2019 वर्साचे बिमला वी पै विश्व कोंकणी जीवन सिद्धी सन्मान फावो जाता.